फायनली मंडळी अंगणवाडीमध्ये पोहोचलोय आणि असं आहे वातावरण. आजचा पहिला आमचा प्रवास मंडळी पावसामध्ये झालेला आहे. गाडी इथे पार्क केली, तुम्हाला माहितीच असेल. हा एक रोड आहे आणि या साईडने एक रोड. तर जत्रेच्या वेळी वेगळं वातावरण असतं. तुम्ही पण दरवेळेस जत्रेच्या वेळी झाला असाल. तर या साईडला मस्त शेती वगैरे आहे, इकडच्या साईडला गाव आहे, या साईडला स्थानिकांची दुकानं आहेत, बघू शकताय. इकडे आजी बसलेले आहेत. तुमचं नाव कसं आजी? पूर्ण फॅमिलीच आहे म्हणजे. आणि सगळी माणसं मी अशी कमवलीत ना, एवढा सपोर्ट ना, खरंच चांगलं वाटते. मनापासून आभार. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. तर पहिलं तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी ईदच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. बघू शकता बाहेरच आहे कुडामध्ये रेल्वे स्टेशनच्या करेक्ट. टाईम तुम्ही आता बघितलातच, वाजलेत करेक्ट सकाळचे किती वाजलेत, 4:20 झालेली आहेत. एक भाडं सोडून झालेलं आहे आणि दुसरं भाडं 4:45 आहे करेक्ट. सो वेळ होता म्हणून मग थांबलो थोडा वेळ आणि व्लॉग पण स्टार्ट केलेला आहे आत्ताच जस्ट. रेल्वे स्टेशनवरतीच आहे कुडामध्ये, हे बघा इथे लाईट वगैरे होत्या मस्त, ते इथे येऊन थांबलो. निघालो मंडळी, 4:30 झालेले आहेत आणि हळूहळू जातो म्हणजे पोहोचेपर्यंत 4:45 होती. आणि आमच्या बाजूच्या गावात नाही, आंबडपालमधनं. आणि जे पहिलं भाडं होतं ते आमच्याकडनं घेऊन आलो होतो. जरा जरा पाऊस म्हणजे थंड वारा एकदम जोरदार चालू आहे बाहेर. कुडामध्ये तर जरा जरा पाऊस पडत होता. बघ इथं पाणी तुम्हाला दिसत असेल. इकडे नाही, आतल्या साईडला तर अजून तरी नाही पडत आहे. जाऊया पट्ट कुडाला येऊया. मंडळी भाडं पण सोडून झालेलं आहे आणि भाडं सोडून होईपर्यंत वाजलेले आहेत करेक्ट 5:30 5:30 झालेले आहेत सकाळचे. सो बघायला गेलात तर आपला CNG इकडे संपायला आलेला आहे आणि ओरोसला आहे, तर कुडामध्ये आहे तर CNG भरूनच येतो. मग नंतर बघूया, घरी जाऊन मस्त आराम करेन, झोपेन. जर भाडं वगैरे आला कुठे ना तर पप्पा जाऊ शकतात. सो त्याच्यामुळे पहिली गोष्ट तर CNG आहे आणि आता गर्दी नसते एवढी, आता कमी झालं आहे सगळं वातावरण. आणि आज 100% मला वाटतं पावसाच असणार आहे सकाळच्या दिवसात, म्हणजे सकाळच्या टाईमला तरी. लेट्स गो, बघूया ओरोसमध्ये किती वाजता पोहोचतोय. झाला एकदाचा भरून आणि आज CNG राहिला आहे करेक्ट 350 रुपयांचा. झाला फुल, आता टेन्शन नाही. याच एका गोष्टीची रोज हे असते, संपलं की एकदम दुख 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 दुख. कारण पेट्रोल गाडीमध्ये कमी राहतं, त्यामुळे बऱ्याच जणांना माहिती असणार. नवीन कोण बघत असतील आणि ज्यांची रिक्षा नसेल त्यांना माहिती नसेल फक्त. सो आपण आहोत ओरोसमध्ये, सिंधुदुर्गमधील जिल्ह्याचं ठिकाण आमच्या. आता डायरेक्ट घरी, आता इकडे तिकडे कुठे नाही. आणि घरी जाईपर्यंत उजाडणार 100%. 6 वाजायला थोडेसे मिनिट्स राहिलेले आहेत करेक्ट. बॉक्स म्हणून जायचं आहे आता. बऱ्यापैकी दिसायला चालू झालेला आहे आता. आणि म्हणजे आज लवकर उठलो ना तर एक गोष्ट आठवली. एक रील बघितलं होता, मस्त रील होता एकदम जबरदस्त. तर आपण म्हणतो ना म्हणजे की जगात भरपूर स्पर्धा आहे, प्रमाणाच्या बाहेर स्पर्धा आहे. तर स्पर्धा कधी निदर्शनास येते माहिती आहे, जेव्हा दिवस उजाडतो, लोक कामाला धावपळ करत असतात, तेव्हा लोकांची जेव्हा गर्दी दिसते ना, तेव्हा आपल्याला कळतं की जगात स्पर्धा आहे. तर खरं तर स्पर्धा वगैरे काही नसतं म्हणजे. आज लवकर उठलो आणि बघितलं ना, 4 वाजता रस्त्यावरती कोणच दिसत नव्हता, मी एकटाच होतो. तर मंडळी घेण्यासारखं उदाहरण असं आहे की आपल्याला फक्त इतरांपेक्षा वेगळी सुरुवात करायची आहे आणि ती सुद्धा इतरांपेक्षा लवकर. मग म्हणजे जगात स्पर्धा वगैरे काही नसते, आपणच पुढे असतो. आणि वेळ कधीच गेलेली नसते, वेळ हातात असते. वेळ आपण कधी कधी घालवतो. ते बारीक बारीक गोष्टी आहेत म्हणजे, याच्याकडे आपलं कधी लक्षच नसतो. सो बघता बघता आपण आपल्या अंबलपाडमध्ये पोहोचले. अंबलपाड नंतर मुळदा आमचा गाव. आता पूर्णपणे दिसायला चालू झालेला आहे. फायनली मंडळी घरी पोहोचलो आणि पूर्णपणे मस्त उजाडलेलं आहे, बघू शकताय. पावसाचे ढग आहेत थोडे थोडे, की बऱ्यापैकी पाऊस उचलला. येताना तर भरपूरच दिसत होता प्रमाणाच्या बाहेर. घरातले सगळे तर झोपलेत, पण जाऊया आता. कडनं जातो. हे बघा टाईम झालेला आहे एवढा.
मंडळी जातो आता झोपायला, मस्त आराम करतो, त्याच्यानंतर उठून बघूया किती वाजता उठतोय आणि काय. आता ताकद अजिबात राहिलेली नाही अंगात. चला तर तोपर्यंत तर बाय बाय. मंडळी भेटतोय तुम्हाला बऱ्याच वेळानंतर. थोडी झोप पूर्ण झालेली आहे, टाइम झालेला आहे आता करेक्ट 10:15 वाजलेले आहेत. तर उठलोय मी आता आणि चायचा टाइम झालेला आहे. आई चाय घेऊन आली, तिकडे आहे, तुम्हाला दाखवतो. चला, आजचा नाश्ता आहे असा, घावणे, इकडे उसळ आणि त्याच्यानंतर चाय, आणि इकडे बघा आई रेडी झालेली आहे. काय जाता आई? अंगणवाडी. म्हणजे आईची मजा, आई अंगणवाडीत चालली आहे. आई पण जाता आणि मी पण आई सोबत आत्ताच जायचं ठरलं अचानक. मावशी नाही ना, त्याच्यामुळे आता ओकार मी मामा जाता, मामा बरोबर. म्हणजे मावशी वगैरे जायचे होते आई आणि, तर आता मावशांचा कॅन्सल झालाय जायचा, तर मीच जातो. आणि भाडा पण कॅन्सल झालं, भाडं होतं म्हणजे त्याच्यामुळे उठलो होतो. मला 11 वाजता करेक्ट भाडं होतं लांब जायचं, म्हणजे अचानक आता कॅन्सल झालंय त्याच्यामुळे. आमची सुरुवात झाली रात्री 3 वाजता. 3 वाजता उजाडला आमचा. सो म्हणजे या पटपट नाश्ता करतो, मी पण रेडी होतो, आपण पण रेडी होऊया पटकन. माझा अचानकच ठरलाय आता 1 मिनिटात, त्याच्यामुळे आई तर ऑलरेडी रेडीच आहे, तयारीच करू नये. आणि आज पावसाचं जरा वातावरण आहे, पाऊस जरा पडतोय जास्त, बघूया. चला, आंघोळ वगैरे झाली म्हणजे, आणि पप्पा पण हे बघा भाड्यावरनं आलेले आहेत आणि जस्ट आता गाडी धुतली त्यांनी. पाऊस बोलत होतो ना मी सकाळी, आज सकाळच्या सत्रात पाऊस पडणार म्हणून पाऊस आता कंटिन्यू चालूच आहे. आता पुसणार परत गाडी. मग या मामाची वाट बघतोय. आता टाइम झालेला 10:55. मामा आला की लगेच निघणार. फायनली मंडळी निघालोय आम्ही, आणि बघूया आता किती वेळ लागतोय जायला. बाहेर पाऊस होता त्याच्यामुळे मगाशी ब्लॉग कंटिन्यू केलेला नाही. तर आता पुढे जाऊन आपल्याला मावशी जॉईन होणार आहे, आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट अंगणवाडी. हे बघा आत्ता जरा पाऊस स्टॉप झालेला आहे. फायनली मंडळी अंगणवाडीमध्ये पोहोचलोय, आणि असं आहे वातावरण. आजचा पहिला आमचा प्रवास मंडळी पावसामध्ये झालेला आहे. गाडी इथे पार्क केली, तुम्हाला माहितीच असेल. हा एक रोड आहे आणि या साईडने एक रोड. तर जत्रेच्या वेळी वेगळं वातावरण असतं, तुम्ही पण दरवेळेस जत्रेच्या वेळी झाला असाल. तर या साईडला मस्त शेती वगैरे आहे, इकडच्या साईडला गाव आहे, या साईडला स्थानिकांची दुकानं आहेत, बघू शकताय. इकडे आजी बसलेले आहेत. तुमचं नाव कसं आजी? सुरेश अंगणे. काय ता? सुचिता सुरेश अंगणे. सध्या कसं वातावरण? गर्दी असता? हो, आता कालपर्यंत गर्दी होती. कालपर्यंत? आता गणपती काल पोचवले ना. हा, आता कमी आहे गर्दी. म्हणजे आता सध्या कमी आहे गर्दी, आणि आता बऱ्यापैकी मुंबईकर पण गेलेले आहेत, त्याच्यामुळे आता हळूहळू गर्दी कमी होत चाललेली आहे. सो आमच्या घरातल्या सगळ्यांना मी तिकडे सोडले. आजींना भेटून खूप मस्त वाटलं, एकदम भारी. सो जाऊया आतमध्ये आणि दर्शन पण घेऊया. आतमध्ये अलाउड नाही व्हिडिओ करायला, तुम्हाला बाहेरनं मंदिर वगैरे दाखवतो कसं आहे. सो बघू शकताय, हे बघा हा एक गेट आहे, तिकडच्या साईडला पण गेट आहे, आणि हेच आहे प्रसिद्ध मंदिर. तुम्ही बघू शकताय आवार वगैरे केवढा मोठा आहे. हे बघा या साईडला मंदिर. बऱ्यापैकी जण येऊन गेले असाल, बघणार तर 100%. हे बघा, आणि ते बाकी जास्त दुकानं वगैरे नाही आहेत बाहेरच्या साईडला, आणि पाऊस आहे एकदम, त्याच्यामुळे सगळी गडबड झाली. सो तुम्ही बघू शकता मंदिर असं आहे, बाहेरच करू शकता. आणि बाकी तुम्ही बघू शकता इथे लिहिलेलं आहे काय काय होतं, कसं कसं कार्यक्रम. बघू शकता चप्पल इकडे काढायचं आहे. आमचे सगळे गेलेले आहेत, एका एकाला छत्रीतनं आणून मी सोडलं आहे मगाशी. आपण पण पाया पडूया लांबनं लांबनं. तुम्ही बघू शकताय मी पुढे जाऊ शकतो. हे बघा एंट्रन्स आहे मेन. छत्री इथे ठेवतो. दादा दादा इकडे अनिल सर आपल्याला भेटलेले आहेत. मुंबईला असतात सर, तर पूर्ण फॅमिलीच आहे त्यांची. तर खूप मस्त वाटलं त्यांना भेटून, त्यांचा सपोर्ट एवढा मस्त आहे ना. पूर्ण फॅमिलीच आहे म्हणजे, आणि सगळी माणसं मी अशी कमवलीत ना, एवढा सपोर्ट ना, खरंच चांगलं वाटते. मनापासून आभार की मी तर इकडे आलोय, पण तुम्ही तुमचा वेळ काढून आम्हाला भेटलात, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
सो एक्सपेक्ट केला नव्हता असा घडेल इकडे येऊन. आणि आमचं अचानक ठरलं सकाळी यायचं. पाया वगैरे पडून झालेला आहे. तुम्हाला बाहेरचा दाखवू शकतो, आतमधला दाखवू शकत नाही. आणि आता इकडे काम पण चालू आहे, बघू शकते. आमचा सगळ्यांचा पाया पडून झालेला आहे. बाहेरच्या साईडला आले. आई, मावशी, मामा, मामी, गणेश, मावशीचा मुलगा म्हणले. फोटो पण काढून झालेले आहेत. आणि झुंबर बघा किती मस्त आहे, एकदम मस्त. जाऊया आता, झालंय. पाऊस पण आता जरा कमी झालाय. फायनली मंडळी पाया वगैरे पडून झालेला आहे आणि आम्ही आता निघालो घरी जायला. पाऊस परत एकदा स्टार्ट झालेला आहे, त्याच्यामुळे नीट ब्लॉक करता आलेलं नाही. आता डायरेक्ट घरी. फायनली मंडळी घरी आमच्या पोहोचलो. मामा जस्ट आता सोडून गेलाय आणि पाऊस बघा कसला तुफान चालू आहे. येईपर्यंत किती वाजले ते तुम्हीच बघा. आई पिशवी धर. आई सगळ्या पावसानं वाट लावल्या मंडळी. घरात जाऊया. हे टाइम एवढा झालेला आहे घरी येईपर्यंत. आणि आज वाडीतले गणपती पण जात आहेत. आता कसा काय करू काय कळत नाही. तर अशा प्रकारे आम्ही घरी तर पोहोचलोय आणि पाऊस पण एकदम जोरदार चालू आहे बाहेर. आणि आज म्हणजे वाडीतले गणपती पण जात आहेत. मित्राचा पण गणपती आहे आणि बऱ्याच जणांचे गणपती मी बघायलाच गेलो नव्हतो. तर आज पप्पा भाड्याला गेले मी नसल्यामुळे आणि पप्पा अचानक भाडं ठरल्यामुळे लांब गेलेत. तर आता आम्ही जातोय गणपती बघायला. तर तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघा न चुकता, कारण ऑलरेडी ब्लॉग मोठा झालेला आहे. सो हा ब्लॉग इथेच एंड करतो. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय. मधुरी काकांच्या घरी आलोय. आमच्या करेक्ट बाजूला राहतात, आमच्या शेजारीच म्हणा. तर पहिल्यापासून आम्ही एकत्रच गणपती विसर्जन करायचो. पण आता सध्या आमचा गणपती यंदा लवकर विसर्जित केला आहे आम्ही, त्याच्यामुळे पाया पडायला यायलाच भेटलं नव्हतं, टाईमच नव्हता. सो बघू शकता हॉलमध्ये आहे त्यांच्या. डेकोरेशन वगैरे अगदी मस्त आहे एकदम. सो पाया पडून घ्या पहिला तर. त्यानंतर बरेच पाहुणे मंडळी सुद्धा उपस्थित आहे तिकडे. हे बघा छोटी हाय कर. नाव काय तुझा? हा नित्या. एकदम क्यूट. आमची सबस्क्रायबर आहे पहिली गोष्ट तर, आणि रेग्युलर व्हिडिओ बघतात. तर थँक्यू व्हेरी मच. आणि वैभवचे फ्रेंड्स सुद्धा आहे तिकडे. इकडे वैभव.